ऐकलं कालची थोडे डाळीस रसम कर का की कोण बगर का कसा कर का कसं नाही करे तू गेली वासरी नवा फुल फ्रीडम फुल फ्रीडम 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 A few moments later. जायचं काली हांवें दाढी केले आजी हांवें स्पेशल केले ऐकले जेवण चाललंय अयो एक संदाळीत एक टोमॅटो पिवा पुरं घालला स्पेशल दाळीत म्हणून यांची वा एक्स्ट्रा फिटिंग नाक शिले दाळीत यायची पूर शिले कसं ना